शिवसेनेनं मला ओळख दिली, भाजप देईल ते काम करेन। अभिषेक यांच्या हत्या प्रकरणामध्ये मला लवकरच न्याय मिळेल, भाजप प्रवेशावेळी तेजस्वी घोसाळकरांनी वक्तव्य केलं। देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वाखाली माझी सगळी कामं होतील अशी मी अपेक्षा करते आणि जे अभिषेकचं निर्गुण हत्या झालेली आहे त्याबद्दलही जी CBIने तपास लावत आहे संत गतीने, त्याचाही फटाफट तपास होईल आणि मला न्याय मिळेल, माझ्या घोसाळकर कुटुंबांना न्याय मिळेल हीच अपेक्षा मी CM साहेबांकडून करते। येणाऱ्या काळामध्ये मुंबई शहराचा विकास घडवण्याकरता, मुंबई शहर सुरक्षित राहावं याकरता आणि हिंदुत्वाचाच भगवा झेंडा या मुंबईच्या महानगरपालिकेवरती फडकून भगवाच फक्त मुंबई शहराची सुरक्षा ही घडवू शकतो, मुंबई शहराला सुरक्षित ठेवू शकतो। त्याकरता आज त्यांनी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे। सर काय सांगाल की तेजस्वी घोसाळकर यांनी आज भाजपमध्ये पक्षप्रवेश केलेला आहे, कसं बघता याकडे? किती भारतीय जनता पार्टीच्या विषयी राजकीय चांगल्या नेत्यांच्या मनात, कार्यकर्त्यांच्या मनात काय आहे ती प्रवेशानं भावना प्रतिबिंबित झालेली आहे। पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब ज्या पद्धतीनं देशाला विकासाकडे नेत आहेत, महाराष्ट्राला देवेंद्र फडणवीस साहेब ज्या पद्धतीनं विकसित करतायत आणि विशेषतः मुंबईपुरतं बोलायचं झालं तर मुंबईमध्ये जे ट्रान्सफॉर्मेशन होते, एक आमूलाग्र बदल मुंबईच्या विकासात होत आहे। कोस्टल रोड, मोनो रेल, मेट्रो रेल, अंडरग्राऊंड मेट्रो, त्या ठिकाणी अटल सेतू आणि हे सर्व पाहिल्यावर जो खऱ्या अर्थानं मुंबईशी ज्यांचं नाल जोडलेली आहे असा चांगला कार्यकर्ता देवाभाऊंच्या विकास कामानं प्रभावित आहे आणि त्याच्यामुळे तो त्या ठिकाणी आकर्षित होतोय। आणि त्याच पद्धतीनं तेजस्वी घोसाळकर एक ग्राउंडची कार्यकर्ती आहे आणि त्यामुळं हिंदुत्वाला भारावून देवेंद्रजींच्या विकासाकडं, मोदी साहेबांच्या विकासाकडं आकर्षित होऊन आज त्यांनी जनसेवेचा भाजपच्या माध्यमातून काम करण्याचा निर्णय केला आहे। तर आपण बघतोय की प्रवीण दरेकर यांनी जे म्हटलेलं आहे की स्थानिक मच्छीमारांचा विषय जो आहे तो अधिक माहिती घेऊन भाजप जे आहे ते याच्यावर बोलेलच, मात्र तेजस्वी घोसाळकर यांच्या पक्षप्रवेशामुळे जे आहे ते भाजपला आता पुन्हा एकदा दहिसर या भागामध्ये नव्याने ताकद मिळाली असं म्हणणं भाजपच्या नेत्यांचं या ठिकाणी पाहायला मिळतं। जर्नलिस्ट राजेशसह ज्योत्स्ना गंगणे, जय महाराष्ट्र।